नमस्कार. मी आता तुम्हाला कोली पद्धतीने तांदळाची भाकर कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. तांदळाचं पीठ घेतलंय वाटगा भरून, मीठ घेतलंय थोडंसं, 1 ग्लास पाणी घेतलंय. चला आपण सुरुवात करूया. गॅस पेटवलाय, टोप ठेवलंय. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. आता पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आले. आता त्याच्यामध्ये पीठ टाकते. आता उकड काढून घेऊया. थोडंसं पीठ आणखीन टाकते. गॅस बंद करते. ही बघा लाकडाची परात घेतली. आता त्याच्यावर पीठ टाकते. याला थोडं थंड करून घेऊया. गरम गरम असतानाच मलून घ्यायचं. हे बघा असं मलून घेऊन गरम गरम असतानाच मळलं पाहिजे. थंड झाल्यावर मळत नाही ते. चांगलं असं मलून घ्यायचं. आता मी मलून घेते, मग नंतर सांगते. हे बघा आपलं पीठ मलून झालंय. आपलं पीठ मळलं असं कसं समजायचं ते बघा. कुठे पण चिरे जातात का बघायचं आहे बघा. कुठे पण चिरे नाही जात. अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं. हे बघा गॅस पेटवलाय. त्याच्यावर मी ॲल्युमिनियमचा तवा ठेवलाय. तुम्ही कोणचा पण घेतला तरी चालेल. आता भाकर वाढवून घेऊया आपण. आता भाकर वाढवायला घेऊया आपण. एवढूसा गोळा घ्यायचा. असा गोळा तयार करून घ्यायचा. परातीला पाणी लावून मी अशी गोल बोटं लावून घ्यायचे. आता आपण तलाताने वाढवून घेऊया. अशा पद्धतीने थोडं पाणी लावून परातीला पाणी लावून घ्यायचं. असं तलाताने वाढवित राहायचं. पीठ मस्त मळलेलं असलं की रोटी मस्त मऊसूत होते. मग कुठे फाटत पण नाही. तुम्ही परातीमध्ये केल्या तरी चालतील. आमच्याकडे आहे म्हणून घेतलंय.
आता बोटे लावून घेऊया. हे बघा, असे दोन हात असे घ्यायचे आणि असे 2 हाताने वाढवायचे. मस्त वाढते रोटी. अशी सारखी करायची. परत पाणी लावायचं, थोडं जास्त पण नाही पाणी लावायचं. हलवलो हाताने सावकाश. अशा चिऱ्या पडल्या तरी घाबरायचं नाही. असं चिरा अशा तुकून घ्यायच्या आणि असं वाढवीत जायचं. हलक्या हलक्या हाताने बोटाने वाढवून घ्यायचे. भाकर आपली वाढून झाली. आता तव्यामध्ये टाकते. आता भाकरीला पलटी मारून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून घेते. आता असे काठ शिजून घेऊया थोडे थोडे. पाठीमागून आपली शिजून झाली. आता पलटी मारते. मस्त शिजवून घ्यायचे. पलटी मारून बघूया. भाकर आपली तयार झाली. या पद्धतीने तांदळाची भाकर बनवले मटणाच्या कालवणामध्ये, पण ती दिसत नाही म्हणून याचा मी भाकरीचा वेगळा व्हिडिओ बनवला. तुम्ही पण अशी कोली पद्धतीने भाकरी बनवा आणि तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.